तुम्ही एक ऑर्डर काढलाय जेची की गोंयान जितल्यो शुटिंगाचे परमिशन्स तुम्ही दिल्या ते हे केल्या म्हणून ही ऑर्डर कित्या खातीर तुमकां काडची पडली आनी अशे कितल्यो शुटिंग्स गोंयान चालू आसले? पहिले म्हळ्यार आमी ऑर्डर काडली ना. वी आर नॉट दी ऑथॉरिटी ऑर्डर काडपा खातीर. आमी जी गेले ते म्हयनोभरान परमिशन्स इश्यू केल्ली आनी जी अजून पर्यंत लायव्ह आसात ते परमिशनां आमी तांकां कॉम्युनिकेट केल्ले आसा टेलिफोनिकली आनी ईमेल करून. आनी तांकां सांगिल्लें आसा की बिकॉज म्हणजे कोविडाचे केसीस खूब मोठ्या प्रमाणान गोंयांत जावपाक लागले आसात आनी ते कंटेन करपा खातीर आनी लोकांक सेफ दवरपा खातीर आमकां रिस्क घेवपाक नाका म्हणून ESGन आमचे सरकाराक सांगलें. माननीय मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत, गोंय राज्याचे चीफ सेक्रेटरी परिमल रॉय, मागीर CEO मिस्टर तारीक थॉमस आनीक हांवें सगळ्यांनी एकत्रीत बसून काल डिसिजन घेतलें आनी कालचे काल ही सगळी शुटिंग्स विथ इमिडिएट इफेक्ट बंद करपाचो निर्णय घेवन तांकां कॉम्युनिकेट केलें. सरकारला असं वाटत नव्हतं का हे यांना बोलवणं म्हणजे निमंत्रण देण्यासारखं आहे? विरोधक ज्यावेळी आक्रमक झाले, मीडियामध्ये यायला लागलं, त्यावेळी सरकार जागा झालं, उशीर केला असं वाटत नाही का? असं काही नाही आहे. ही आपल्या SOPs वगैरे सगळं घालून जोपर्यंत सरकार पाळत नाहीत ना SOP पाळतात हे बघायला यंत्रणाच नाहीये तुमच्याकडे, तर तुम्ही कसं म्हणणार की SOP पाळतायत म्हणून? ते परंतु जोपर्यंत गावागावांमध्ये त्यांना विरोध होत होता त्यावेळी सरकारने म्हणूनच ते त्याचं कॉग्निझन्स घेऊनच सरकारने आता टोटल ऑर्डर काढलेली आहे. आपण आता लॉकडाऊनमध्ये नाही आहोत आणि जर आपण परमिशन्स इश्यू केलेली त्याच्यावर पूर्ण गाईडलाईन्स त्यांच्यासाठी करून दिलेल्या होत्या की हे शूटिंग जे होणार आहे ते फक्त इंडोरमध्ये होणार आहे. कुठल्याही व्यक्तीला कसलाही त्रास होता कामा नये, तुमची माणसं बाहेर फिरता कामा नये. हे सगळे कारण ही एक इंडस्ट्री आहे आणि ही मनोरंजन एंटरटेनमेंट इंडस्ट्री म्हणा किंवा फिल्म इंडस्ट्री म्हणा, आपल्या गोव्याची लोकही त्याच्यामध्ये काम करतायत. एक स्वतः एम्प्लॉयमेंट जनरेट झालेलं असतं. म्हणजे हे कास्केडिंग इफेक्ट्स आणि ते पेरिफेरल इफेक्ट्स त्याच्यामध्ये कुणाचंही उपजीविकेचं साधन जाऊ नये याच्यासाठी केलेलं. परंतु आता या केसेस वाढल्या कारणाने आम्ही बंद केलेलं आहे. पण ते गोव्यातली कंडिशन गेल्या काही दिवसांपासून एकदम बेकार आहे. म्हणजे म्हणूनच हा निर्णय घ्यावा लागला सरकारला. लेट झालं ना हे त्यांना निमंत्रण दिल्यावर काय अजूनही सरकार नाही. ज्या वेळेला आम्हाला कळालं अजूनपर्यंत आपल्याकडे डेटा असा नाही आहे की कोविडमुळे कुठेतरी स्प्रेड झालेला आहे. आपण हे इंडोरमध्ये केलेलं आहे. आपण आउटडोअरमध्ये परमिशन्स दिली नव्हती आणि ते पण मेंटेन करत होते. पण आपल्याला वाटलं कुठेतरी खतरा आहे, कुठेतरी धोका होऊ शकतोय म्हणून आपण हे स्टेप घेतलेले आहे. काल गोवा फॉरवर्डने आंदोलन केलं, आमदार तिथं घुसले, त्यांनी कार्यक्रम बंद पडला. त्याच्यानंतर सरकारने ठरवलं, त्याच्यानंतर सरकारला आपली बैठक इथं काल संध्याकाळीचा त्याच्यानंतर तो हंगामा झालेला आहे. म्हणजे कदाचित त्यांना वाटलंही असेल की इथं सगळं डिसिजन झालेलं आहे आणि त्याचं क्रेडिट घेण्यासाठी त्यांनी तो मोर्चा तिथं नेला असेल. आम्ही कळवलेलं आहे त्याच्या आधी कळवलेलं. कितली परमिशन्स तुमची ऍक्टिव्ह असली आणि रिसेंट खंयची परमिशन्स दिल्ली तुम्ही? आता सध्याक आमचे 30 परमिशन्स ऍक्टिव्ह आशिल्ली आणि दॅट वॉज फॉर सम ऑफ देम वेर फॉर लॉंगर पिरियड. पण आता ही सगळी विड्रॉ केल्ली आसात आणि तांकां बरयल्लें आसा इवन आफ्टर दीस कोणी जर शूटिंग करता जर ते बेकायदेशीर ठरतले आणि सरकार ताजेर ऍक्शन घेतले. किती दिवसापर्यंत त्यांना गोवा सोडून जायला सांगितलं? म्हणजे आता गोवा सोडून जायचा निर्णय हा आमचा नाही आहे. आपण त्याला थांबले तर शूटिंग करू शकतात ना इंडोरमध्ये. शूटिंग करण्यासाठी आपले कलेक्टर वगैरे आम्ही एन्फोर्समेंट एजन्सी नाही. आपण फक्त परमिशन देतोय. आपल्याकडे ते हक्क नाही आहेत. दी पॉवर्स आर नॉट वेस्टेड विथ दी ESG. आपलं परमिशन त्यांना परमिशन्स इश्यू करायचं, परंतु आपल्याकडे त्यांना विचारायचा सुद्धा अधिकार नाही आहे म्हटल्यानंतर मग नाही. आपण त्यांना जाऊन स्टॉप सुद्धा करू शकत नाही. कारण काही इफ समथिंग हॅपन्स देन वी डू नॉट हॅव अ पॉवर्स. हू आर यू टू गो? वी इन्फॉर्म दी पोलीस अँड वी सेंड देम. ESGचे चेअरमन स्वतः CM आहेत ना? हो. मग CM हायर अथॉरिटी आहे ना? नाही, ते CM जे काही खबरदारी घ्यायची आहे ती घेतलेली आहे. आता ते विषय कशाला? आपण बंद केलं ते बंद केलेलं आहे. त्यामुळे आता ज्या गोष्टी बेकायदेशीर फक्त शूटिंगच होत नसेल, आणखीन काही कसलेही धंदे चाललेले असतील तर ते पण करण्याचं काम त्याच्यासाठी पोलीस यंत्रणा आहे, कलेक्टर, एक्झिक्युशन ऑथॉरिटीज आहे, एन्फोर्समेंट एजन्सीज आहे. किती लोक आले होते? 30 जर शूटिंग सुरू असेल तर किती युनिटमध्ये किती लोक? माझ्याकडे आता सध्या डेटा नाही आहे. मला माहित आहे ते 30 शूट्स चाललेली होती. कितले दीस रिस्ट्रिक्शन उरतले?
नाही हे आता रिस्ट्रिक्शन कितले दीस उरतले ते दिस इज अ पॅन्डेमिक नोबडी कॅन टेल वेन इट विल लास्ट अँड याच्याबद्दल आपण कधी बाहेर येऊ हे सोंपतले केन्ना आणि परत आम्ही दितले इट इज नॉट अ डेफिनेट पिरियड. सर आता त्यांचे चेक कशे जाता म्हणजे तुम्ही सीएमओ रिक्वेस्ट बी करून त्यांच्या भायर पोलीस बी दवरतले कित्याक तर खूब क्रू मेंबर आनी आतां काम नसल्या कारणान ते बेकार आसतले ते भोंवपाक बी भायर सरूं शकता सर ताका चेक धरपा खातीर. आम्ही ज्यांना गाईडलाईन्स इश्यू केल्ले आसात त्या प्रत्येक भागातलो डेप्टी कलेक्टर आसतलो ही हॅज टू रिपोर्ट. आयज बिचोली म्हापसा बिचोली आय थिंक some of the deputy collectors have acted upon the instructions of collectors that they have mentioned की आम्ही तांचेर स्ट्रिक्ट विजिलन्स दवरपाचें. सो आय कॅनॉट आन्सर ऑल दी क्वेश्चन्स बिकॉज आय एम अ वायस चेअरमॅन ऑफ ESG. आम्ही परमिशना पुरते आमच्या अखत्यारीक येतात त्याच निर्णय आम्ही घेवपाक शकतात. ताजे भायर कशें चेक करतले कितें करतले आमचे कडेन यंत्रणा ना. म्हणजे आता हे जोपर्यंत परिस्थिती निवळत नाही तोपर्यंत ही बंदी कायम असणार आहे. हो म्हणजे पॅन्डेमिकसाठी हे केलेलं आहे त्याच्या म्हटल्यानंतर पॅन्डेमिक जोपर्यंत म्हणजे कर्व काही खाली नॉर्मलाइज होत नाही तोपर्यंत मुश्किल आहे. थँक्यू. थँक्यू सर.